आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। वेळेला मला अनेक ठिकाणी पाठवलं जातं, त्याच्यामुळे मतदारसंघात येऊ शकत नसलो तरी या आठवड्यामध्ये मी आलेलो आहे। सगळ्या डिपार्टमेंटच्या मीटिंग या ठिकाणी बोलवलेल्या आहेत आणि मी अत्यंत नम्रपणे सांगू इच्छितो की ही सगळी जी कामं मंजूर झालेली आहेत, प्रत्येक मंत्र्यांना आणि आमदारांना कोटा असतो, याच्या बाहेर जाऊन कोणीही काही देत नाही। परंतु याच्या पलीकडे जाऊन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी माझ्या ग्रामीण भागातले सगळे रस्ते आणि जे आपल्याला ज्याला मुख्य जिल्हा मार्ग म्हटलं, या सगळ्या रस्त्यांना त्यांच्याकडे ज्याला सगळी डिपार्टमेंट होती त्याला PWD खात्यामधून पैसे दिले। त्याच्या व्यतिरिक्त आमचे पालकमंत्री स्वतः आमच्या खात्याचे मंत्री आहेत, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये अतिशय चांगले आणि दर्जेदार रस्ते हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेले दिसतील। आणि त्याच्याचबरोबर आमच्या जिल्ह्याचे दुसरे सुपुत्र आदरणीय सामंत साहेब यांच्याकडे सध्या उद्योग खातं आहे आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर दोडामार्ग इथल्या MIDCचं काम, तिथे येणारे उद्योग हे सुद्धा तातडीने आणले जातील, जेणेकरून युवकांना एक नवीन रोजगाराची संधी त्या ठिकाणी मिळेल। आणि दर सोमवारी मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येणार आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी निम्माकाळ सावंतवाडीच्या माझ्या कार्यालयामध्ये आणि निम्माकाळ ओरसला असलेल्या माझ्या कार्यालयामध्ये बसून संपूर्ण जिल्ह्याचा कायापालट करण्यासाठी मी बांधील आहे। आणि त्याच्यामुळे आमचं अधिवेशन चालू होतं, अधिवेशनाच्या काळामध्ये खूप मोठी जबाबदारी माझ्यावर स्वतः होती आणि त्याच्यामुळे ज्याप्रमाणे माझ्या खात्याचे मोठे प्रश्न होते त्याच्याचबरोबर मी बजेटसुद्धा मांडण्याची संधी ही आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामुळे मला मिळू शकलं। त्याचं उत्तर देण्याची जबाबदारीसुद्धा माझ्यावर होती आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जो विश्वास माझ्यावर दर्शवतात त्याला निश्चितपणे पात्र होण्यासारखं काम हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये करून दाखवलं जाईल। त्याच्यासाठी पालकमंत्री महोदयांची आणि अन्य मंत्री महोदयांची मदत घेतली जाईल आणि चांगला असा जिल्हा साकारत असताना हा जिल्हा महाराष्ट्रातला अग्रगण्य जिल्हा बनवण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत। सगळं ग्रामपंचायतीला मी सांगू इच्छितो की आमच्या या खात्याचे मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांच्याबरोबर मी 3 दिवस बसून पूर्ण जिल्ह्याचा प्लॅन बनवून त्यांना दिलेला होता आणि त्या प्लॅनच्या बरोबर सगळ्या ग्रामपंचायतींना पाण्याच्या योजना मंजूर झालेल्या आहेत। माझ्यावर स्वतःवर राज्याची जबाबदारी असल्यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये मी जाऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे कोणीही उद्घाटन केलं तर त्याच्याबद्दल मला अजिबात वाईट वाटत नाही, कारण शेवटी जनतेला सुखी करण्यासाठी मी हे पैसे आणलेले आहेत। ते जनतेपर्यंत वेळेवर पोहोचावे त्याच्यासाठी दर आठवड्यातून एकदा सर्व डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांची बैठक होईल आणि मे महिन्यापूर्वी ही सगळी कामं कशी मार्गी लागतील हे बघितलं जाईल। सावंतवाडी नगरपालिकेला मी 1 वर्षापूर्वी पैसे दिलेले होते अतिरिक्त पाणी नगरपालिकेमध्ये आणण्यासाठी, ते पैसे अजून खर्च झालेले नाही आहेत। ताबडतोब त्याचासुद्धा आढावा मी आजच घेतो आहे आणि माझगावला जे नवीन धरण होतं आहे त्या धरणावरून माझगाव पूर्ण गावाला आणि सावंतवाडीमधल्या उर्वरित भागाला कशा रीतीने जास्तीत जास्त पाणी देता येईल याचा आम्ही विचार करू। ही जी गेल्या वर्षी मी मंजूर केलेली पाईपलाईन आहे त्याच्यामधून कोलगावमध्ये जो पाण्याचा प्रश्न आहे हा प्रश्न सोडवला जाईल। कोलगावला अतिरिक्त पाणी हे जे आम्ही नवीन पाईपलाईन टाकतो त्याच्यामधून उपलब्ध करून दिलं जाईल। त्याच्यामध्ये फॉरेस्टच्या जमिनीचा प्रश्न होता, त्याच्यामुळे हे काम रेंगाळलेलं होतं, पण मी स्वतः पाठपुरावा करून ह्याला परवानगी मिळवून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या भागामध्ये जिथं जिथं पाण्याच्या लाईन जात आहेत तिलारीच्या पाण्याचं काम जोरात चालू आहे। वेंगुर्ल्यापर्यंत
या मे महिन्यापर्यंत पाणी दोन्हीचं पोचेल. एक म्हणजे वेंगुर्ल्याच्या तलावाचं उद्घाटन करण्यासाठी मी त्या दिवशी मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी तलावाचं उद्घाटन केलेलं आहे, ज्याला मी निधी आणून दिलेला होता. त्याचं पाणी वेंगुर्लावासियांना मिळेल आणि तिलारीचं पाणीसुद्धा मिळेल. त्याच्यामुळे 24 तास पाणी मिळणारं वेंगुर्ला शहर बनेल. आणि अशाच तऱ्हेच्या योजना आम्ही दोडामार्गसाठी सुद्धा आणतोय. दोडामार्गला नवीन कार्यालय बनवण्यासाठी पैसे दिलेले आहेत, त्या ठिकाणी नवीन नाट्यगृह बनवायला पैसे दिलेले आहेत. सावंतवाडीला प्रचंड निधी उपलब्ध करून दिलेला आहे, तिथे नवीन आपलं संकुल उभं राहतं आहे. आणि हे सगळं करत असताना बांद्याला नवीन आपण फिश मार्केट बांधतोय. एकंदरीतच केवळ माझ्या मतदारसंघात नाही तर जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये काम करत असताना माझे सहकारी प्रमोदजी जठार साहेब आहेत, त्यांनी काही कामं सुचवलेली आहेत. नितेशजी राणेसाहेबांनी काही कामं सुचवलेली आहेत आणि विशेषतः आंबा बागायतदारांसाठी काही कामं सुचवलेली आहेत. किरण सामंतसाहेब आमच्या समितीचे सदस्य आहेत, त्यांनी काही कामं सुचवलेली आहेत. एकंदरीत शेतकरी कसा सुखी होईल, मच्छीमार कसा सुखी होईल, जे महिला बचत गट आहेत त्यांच्या हाताला कसं काम मिळेल, युवकांना कशा नवीन संधी मिळतील, या सगळ्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा सज्ज झालेला आहे. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला सर्वांनी काम करायचं. त्याशिवाय जिल्ह्यातल्या जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.